सर्वसामान्यांसाठी देखील महत्त्वाची आणि राजकीय पुढाऱ्यांसाठी देखील, कारण उद्यापासून एसटी कर्मचारी संघटनेनं आंदोलनाची हाक दिलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याच्या मागणीसाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीनं ही आंदोलनाची हाक दिलेली आहे. एसटीच्या संपामुळे ऐन गणेशोत्सवात भाविकांना फटका बसण्याची शक्यता आहे. उद्यापासूनच्या धरणे आंदोलनामध्ये राज्यातले बहुसंख्य कर्मचारी सहभागी होणार आहेत, तेव्हा आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना माझा आग्रहाची विनंती आहे की एसटी कामगारांच्या न्याय्य प्रश्नावरती तातडीनं बैठक होऊन त्यांच्या राज्य सरकारच्या वेतनाचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा संघर्ष अटळा. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन द्या, ही एक प्रमुख मागणी एसटी कर्मचाऱ्यांची आहे. प्रलंबित महागाई भत्ता आणि फरकही द्या. वाढीव घरभाडं भत्ता आणि फरकाची मागणी एसटी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. 4849 कोटींमधील शिल्लक रकमेचं वाटप करा. मूळ वेतनात सरसकट 5000 रुपये देण्याची मागणी एसटी कर्मचारी करतायत. तर खाजगीकरण बंद करा, अशी ही एक प्रमुख मागणी एसटी कर्मचाऱ्यांची आहे.